पैसे दिले दिले का नाही दिले? मग माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. का पैसे नाही दिले? माझ्याजवळ कसले पैसे असते तर दिले नसते का मी? रडू नकोस, सरळ सांग काय ते. लग्नाचं नाटक करण्यात बायका फार हुशार असतात. एक तर हसून तर पुरुषाला खुश करा, नाही तर रडून तरी नमक हराम चाली. हे बघा, मला शिव्या देऊ नका. तुम्ही देखील सरळ बोला माझ्याशी. शिव्या नको देऊ तर काय पूजा करू तुझी. तुझी लायकीच तशी. पैसे नव्हते तर हातातल्या बांगड्या दे म्हणून सांगितलं होतं कृष्णाजवळ. कृष्णाने सांगितलं की नाही? त्यांनी सांगितलं होतं पण मीच दिल्या नाही त्यांना. वा वा, किती छान बोलता येतं तुला आयुष्यात. चला बाजूला व्हा, मला जाऊ द्या. नंतर त्या हातातील बांगड्या दे, नंतर तू कुठे जा नाही तर मर. मी नाही देणार त्या. माझ्या आईची शेवटची. पुन्हा पुन्हा तेच रडगाणं गाऊ नको. आई आई म्हणून नंतर टाव फोड, प्रथम त्या हातातील बांगड्या दे. दुकान खेळायला, दारू प्यायला, त्याचबरोबर ह्या घरातील माणसांना रडवायला. काय ते म्हणतो ना? नाही, माझा जीव घेतला तरी त्या बांगड्या मी तुम्हाला देणार नाही. खरं आहे तुझं म्हणणं. काय